जय हिंद. काव्यरसिक हो. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 20 ऑक्टोबर आपल्या एका महान क्रिकेटपटूचा जन्मदिवस. क्रिकेटमधला ज्याला वाघ म्हणतात असा वीरेंद्र सहवाग. वीरेंद्र सहवागची वैशिष्ट्य बरीच आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कसोटीमध्ये ट्रिपल सेंचुरी त्रिशतक मारणारा पहिला वीरेंद्र सहवाग. त्याची 2 त्रिशतकं आहेत. शिवाय जगातला एकमेव किंवा दुसरा बॅट्समन असेल तो फलंदाज की ज्याने कुठलं बॉलर आपल्या समोर आहे, कुठला गोलंदाज आहे, कोणतं मैदान आहे, कोणत्या देशात आपण खेळतोय किंवा संघाची परिस्थिती कशी आहे याचा यचकिंतही त्याच्यावर परिणाम कधी झाला नाही. तो नेहमीच आपली खेळी खेळला. जेव्हा त्याचं पहिलं त्रिशतक होणार होतं तेव्हा त्याच्यासमोर सचिन तेंडुलकर होता, त्याचा आदर्श सहवागचा. तेव्हा सचिनला त्याला सांगावं लागलं, जवळजवळ डबल सेंचुरीच्या जवळ आलं तेव्हा, की सावकाश खेळ, डबल सेंचुरी होणार आहे आणि डबल सेंचुरी झाल्यानंतर नीट खेळ, मोठे फटके मारू नको, उचलू नको बॉल, असं सचिनने दम दिला त्याला, नुसतं नाही सांगितलं. आणि मग तो सचिन पाजीने सांगितलं म्हणून तो मोठे फटके टाळायला लागला. पण शेवटी जे रक्तात उर्मी असते, नैसर्गिक असतं ते स्वभाव, तो किती दबून राहणार. मग आपल्या सर्वांनाच माहिती आहे, मला वाटतं 294 तो होता आणि त्याने षटकार ठोकला आणि त्रिशतक पूर्ण केलं. मला सांगा, जगातल्या अशा कुठल्या फलंदाजाने केलं असतं ज्याची तिसरी शतक ते 13 शतक पहिल्यांदा होतंय आणि ते सुद्धा ते देशातला तो पहिला असेल? कोणच करणार नाही. कुणीही केलं नसतं, कोणी करू शकणार नाही. ते फक्त सहवागच करू शकतो. आता तीच कॅच गेली असती किंवा फसलं असतं तर ती किती हुरहुर लावणारी गोष्ट होती. पण त्याला त्याची काळजी वाटलीच नसती, आपल्याला हुरहुर लागली असती. असा कमालीचा बेदरकारपणा किंवा बिनधास्त हीच त्याची मोठी ताकद होती. मध्यंतरी एका क्रिकेटच्या तज्ज्ञाला, म्हणजे समालोचक असतात किंवा क्रिकेटचा अभ्यासक असतात, त्याने विचारलं होतं की असं जगात कोण बॅट्समन आहे किंवा होता की ज्याला कधी भीतीच वाटली नाही कुठल्या गोलंदाजाची? तो म्हणाला, आपल्याकडे वीरेंद्र सहवाग. आणि त्यापूर्वी एक होता व्हिव रिचर्ड. पण व्हिव रिचर्डचं असा आक्रमक हिंसकपणा होता. सहवाग तेवढाच आक्रमक होता, पण त्यात हिंसकपणा नव्हता. म्हणजे गोलंदाजांकडे किंवा हे जे फिल्डर असतात, क्षेत्ररक्षक, त्यांच्याकडे असं तुच्छतेची बघण्याचा भाव नव्हतो जो व्हिव रिचर्डकडे होता. व्हिव रिचर्ड म्हणजे सम्राट समजायचा होताच तो तसाच सहवाग होता. पण सहवाग भारतीय असल्यामुळे त्याच्याकडे ती संस्कृती होती. अशी कितीतरी सहवागच्या आठवणी सांगता येतील की त्याच्यासारखा तोच आहे, दुसरा कुणीही नाही. तो जे काय करू शकत होता ते दुसरं कोण करणार नाही. म्हणजे भीती, डर, चिंता हे शब्द त्याच्या डिक्शनरीत नाहीत, शब्दकोशात नाहीत. त्याला कधी वाटलंच नाही ते. इतकं त्याच्याशी बोलता येईल. त्याचा आत्ता आज 45वा वाढदिवस आहे, म्हणून ही कविता आपण आज सादर करतो आपल्या चॅनलला. यापूर्वी 2 क्रिकेटरवर कविता झालेल्या आहेत. एक म्हणजे सचिनचा गेल्या वर्षी 50वा वाढदिवस होता, सुवर्ण महोत्सवी वाढदिवस. तेव्हा क्रिकेटचा देव ही कविता सादर केली या चॅनलला. तुम्हाला एक कविता संपल्यानंतर दिसेल त्याची लिंक. आणि ह्या कविता 2 ठरवून केलेल्या आहेत. पण जेव्हा महेंद्रसिंग धोनीने एक दिवसीय क्रिकेटमधून राजीनामा दिला, ती बातमी टी व्हीवर ऐकली आणि मला खूप वाईट वाटलं. इतकं वाईट वाटलं की आता महेंद्रसिंग धोनी दिसणार नाही वन डेमध्ये. त्याची कमालीची क्षेत्ररक्षण, विकेट किपिंग आणि खूप कल्पकतेने केलेलं नेतृत्व, असा कोण कप्तान झाला नाही असं मला वाटतं. आणि त्या
निराशेतून किंवा त्या दुःखातून ती कविता लिहिली गेली तात्काळ, आणि ती कविता मी त्या दिवशी सादर केलेली आहे. अद्वितीय ध्वनी. त्या दोन्ही कवितेची लिंक तुम्हाला ह्या कवितेची शेवटी मिळेल. जरूर ऐका, जरूर बघा. आता आपण कविता ऐकूया. क्रिकेटचा वाघ, वीरेंद्र सेहवाग. असो मैदान कोणतेही, असो मैदान कोणतेही, गोलंदाज असोत कुणी, त्याला नाही जरा भीती, त्याला नाही जरा भीती, तो त्याच्या मनाचा धनी. खेळत असो शून्यावर, खेळत असो शून्यावर, नाहीतर त्रिशतकाच्या उंबरट्यावर. खेळत असो शून्यावर, नाहीतर त्रिशतकाच्या उंबरट्यावर, बेडरपणे ठोकणार तो, हवा तेव्हा नेमका सिक्सर, हवा तेव्हा नेमका सिक्सर. क्रिकेट जगतातील अवघे, क्रिकेट जगतातील अवघे, गोलंदाज घेती धसका त्याचा. क्रिकेट जगतातील गोलंदाज अवघे, घेती त्याचा धसका. क्रिकेट जगतातील अवघे, गोलंदाज घेतील धसका त्याचा. अति आक्रमक तरी नम्र तो, सचिन पाजी आदर्श तयाचा. सचिन पाजी आदर्श तयाचा. एक होते सर व्हीव रिचर्ड, एक होते सर व्हीव रिचर्ड, ज्यांचा होता धाक सर्वांना. एक होते सर व्हीव रिचर्ड, ज्यांचा होता धाक सर्वांना. त्यानंतर केवळ तशीच चिंता याचीच होती साऱ्या गोलंदाजांना. त्यानंतर केवळ तशीच चिंता याचीच होती साऱ्या गोलंदाजांना. मैदानात उतरताच तो करे, मैदानात उतरताच तो करे, आतषबाजी चौकार षटकारांची. मैदानात उतरताच तो करे, आतषबाजी चौकार षटकारांची. पळापळ करून दमछाक व्हायची, पळापळ करून दमछाक व्हायची, गोलंदाज आणि क्षेत्ररक्षकांची. एकामागून एक चेंडू मैदानाबाहेर टोलवायचा, एकामागून एक चेंडू मैदानाबाहेर टोलवायचा. गोलंदाजांना वाटे हा ठग नको दिल्लीचा, गोलंदाजांना वाटे हा ठग नको दिल्लीचा. तर कुणी म्हणती नजफगडचा नवाब त्याला, कुणी म्हणती नजफगडचा नवाब त्याला, तो मात्र आहे खरा सुपूत भारत मातेचा, तो मात्र आहे खरा सुपूत भारत मातेचा. नाही जमले होते कधी कुणा भारतीयाला, नाही जमले होते कधी कुणा भारतीयाला, ते केले दोनदा एकट्या वाघाने. नाही जमले होते कधी कुणा भारतीयाला, ते केले दोनदा एकट्या वाघाने. त्रिशतकास घातली गवसणी लिलया, त्रिशतकास घातली गवसणी लिलया. फलंदाजीतील बाप वीरेंद्र सेहवागने, फलंदाजीतील बाप वीरेंद्र सेहवागने. कट्टर देशभक्त प्रचंड स्वाभिमानी, कट्टर देशभक्त प्रचंड स्वाभिमानी. सडेतोड उत्तर देई हजरजबाबी हर क्षणी. सेहवागच्या उत्तराने तोंड फोडून घेती, सेहवागच्या उत्तराने तोंड फोडून घेती. स्लेजिंगखोर मुजोर कांगारू नि पाकिस्तानी. सेहवागच्या उत्तराने तोंड फोडून घेती. स्लेजिंगखोर मुजोर कांगारू नि पाकिस्तानी. झाले भाऊ आणि होतीलही भाऊ, झाले भाऊ आणि होतीलही भाऊ. क्रिकेट जगती गोलंदाज फलंदाज बेडर. झाले भाऊ आणि होतीलही भाऊ. क्रिकेट जगती फलंदाज बेडर. तरी सांगतो दुजा वीरेंद्र सिंग सेहवाग, तरी सांगतो दुजा वीरेंद्र सिंग सेहवाग. झाला नाही ना होणार, झाला नाही ना होणार. धन्यवाद मित्रांनो. ही कविता आवडली तर नक्की लाईक करा. कवितेविषयी तुमचे काय प्रतिक्रिया असतील तर कळवा. वीरेंद्र सेहवागची तुम्हाला एखादी आठवण लिहायची असेल, सांगायची सगळ्यांना, तर ती जरूर लिहा. आपल्या मित्रमंडळींशी कविता शेअर करा. ह्या कवितेनंतर तुम्हाला सांगितलं असेल 2 लिंक दिसतील, एक सचिनची कविता आणि एक धोनीची कविता. त्या दोन्ही कविता ऐका. आणि आता परत आपण भेटू पुढच्या कवितेजवळ. धन्यवाद.